गोपीनाथ मुंडे हयात असते तर माझ्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्यांवर अन्याय झाला नसता अशी खदखद एकनाथ खडसे यांनी व्यक्त केली आहे. मागील काही दिवसांपासून नाराज असलेले खडसे स्वाभिमान दिनानिमित्त गोपीनाथ गडावर जाणार आहेत. यानिमित्त त्यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणींना उजाळा दिला. गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त पंकजा मुंडे यांनी आयोजित केलेल्या स्वाभिमान मेळाव्यासाठी एकनाथ खडसे भगवान गडावर जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर खडसे यांनी मुक्ताई नगरात माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. गोपीनाथ मुंडे यांच्या जाण्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. शिवाय भाजपमध्येही त्यांच्या जाण्यामुळे कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. गोपीनाथ मुंडे असते तर आणि गोपीनाथ मुंडे नाहीत तर अशा चर्चा देखील आता होत आहेत. गोपीनाथ मुंडे हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना एक आधार वाटत होते. ते असते तर युती कायम राहिली असती असंही खडसे म्हणाले आहेत. गोपीनाथ जी जर असते तर का त्याची युती जिवंत राहिली असती. गोपीनाथ जी जर असले का त्याच्या आजचे जे पक्षाची स्थिती आहे यापेक्षाही अधिक चांगली स्थिती झाली असती. गोपीनाथ जी असते तर आमच्यासारख्या जुन्या निष्ठावान कार्यकर्त्यावर अन्याय झाला नसता अशी आमची भावना आहे. गोपीनाथ मुंडे हे नेहमी मार्गदर्शकाच्या भूमिकेत असायचे. कधी कधी ते आपली चूक उदार मनानं मान्य करायचे. हाच त्यांच्या मनाचा मोठेपणा होता. दुर्दैवानं आज ते आपल्यात नाहीत. दररोज त्यांचं मार्गदर्शन मिळावं असं आम्हाला वाटतं अशी भावनिक प्रतिक्रिया देखील खडसेंनी दिली आहे. गोपीनाथ मुंडेची सर्वात मोठी भूमिका ही होती. कधी कधी ते उदार मनाने माझं हे चुकलं त्यावर आता झालं ते झालं विसरून जा नव्याने आपण मागे लागूया हा फार मोठा महत्त्वाचा गुण त्यांच्यामध्ये होता. म्हणजे कधी चुकाही घडल्या असतील किंवा कधी त्या असं वाटलं असेल इतरांना की गोपीनाथजी या ठिकाणी जरा चुकताय तर ते मोठ्या मनानं कबूल करणारा हा नेता होता. आणि त्यामुळे जे झालं आहे ते विसरून जा नव्या मार्गावर चला त्या अशा भूमिकेमुळे मग सेना भाजपमध्ये काही विवाद असतील तर ताबडतोब सुटायला मदत व्हायची. अन्य पक्षांबरोबर काही विधानमंडळामध्ये काही विषय झाले तर एकत्र सोडवण्यास मदत व्हायची. आणि अशा लोकनेत्याने कार्यकर्त्यांना खूप मोठ्या प्रमाणावर मार्गदर्शन केलं. आज त्यांची उणीव आम्हाला प्रत्येकाला भासते. एकनाथ खडसे भाजप सोडणार असल्याची चर्चा सुरू आहे. त्यातच पंकजा मुंडे यांनीही भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीपासून दूर राहणंच पसंत केलाय. त्यामुळे खडसे आणि पंकजा नेमका कोणता निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. नितीन नांदूरकर, AM न्यूज, जळगाव.